आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती पौष्टिक तर आहेच, पण प्रोटीन सुद्धा ह्यात भरपूर प्रमाणात आहे। तर आपण करतोय पनीर मूग पुलाव। इथे मी हे 1 कप भिजवलेले मूग घेतलेले आहेत। 7 ते 8 तास भिजवून घेतलेले आहेत आणि आता आपण ते उकडून घेणार आहोत। पाणी घालून घेऊया। अगदी थोडंसं मीठ घालायचंय। 2 चिमटी हळद घालून घेऊया। यानंतर आपण गॅस ऑन करणार आहोत। पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण काय करूया, हे मूग जे आहेत ते उकडायला बाजूला ठेवूया आणि पनीर आणि गाजर हे तुपात छान परतून घेऊया। त्यासाठी आता पॅन मध्ये मी 2 टीस्पून एवढं तूप घेतेय। अगोदर 1 टीस्पून एवढं तूप घेऊया। हे एका गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। चवीपुरतं मीठ आणि थोडीशी काळी मिरी पावडर मिक्स करूया। मूग चेक करूया झाले आहेत का। मूग पूर्ण शिजलेले आहेत। तर आता गॅस मी बंद करते। गाजर छान परतून झालेलं आहे, खूप शिजवायचं नाहीये आणि गाजर काढून घेऊया। त्याच पॅन मध्ये आपण आता 1 टीस्पून तूप घालून घेऊया। इथे अर्धा कप एवढे मी पनीरचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत। पनीर पुरतं थोडंसं मीठ आणि पाव चमचा काळी मिरी पावडर मिक्स करूया। मीडियम गॅसवर आपल्याला हे पनीर परतून घ्यायचे। जोपर्यंत पनीर आपलं परतून होतंय तोपर्यंत आपण मुगातलं पाणी काढून घेऊया। पनीर सुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे। तर आता हे काढून घेऊया। पनीर आणि गाजर छान परतून झालेलं आहे। मूग उकडून झालेले आहेत आणि आपण मुगातलं पाणी सुद्धा काढलेलं आहे। ह्या पाण्याचा खूप उपयोग आहे। हे टाकायचं नाहीये कारण ह्याच्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, हे पौष्टिक सुद्धा आहे। जर ह्या पाण्याला तूप आणि जिऱ्याची फोडणी दिलीत तर सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता। तर आता आपण काय करूया, इथे मी पॅन घेतलेला आहे आणि ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तूप घालून घेणार आहोत। आता खडे मसाले घालून घेऊया। 1 दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंगा, मोठी वेलची, 2-3 हिरव्या वेलच्या, 1 टीस्पून जिरं घालून घेऊया। इथे 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत। मिक्स करूया। चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। 2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया। 2 हिरव्या मिरच्या मी इथे उभ्या कापून घेतलेल्या आहेत। सगळं छान आपल्याला परतून घ्यायचंय। आता ह्याच्यात आपण गाजर घालून घेऊया। आता घालूया उकडलेले मूग, छान मिक्स करूया आणि आता घालणार आहोत पनीर। हलक्या हाताने मिक्स करायचे। तर नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण बिर्याणी पुलाव करतो त्याच्यासाठी जो भात करतो तो झाल्यावर छान थंड करून घ्यायचा आणि मग तो वापरायचा। असं केल्याने तांदूळ मोडत नाही। तर आता हा जो भात आहे तो मी आपल्या मिश्रणात घालून घेते। हे आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता ह्याच्यात जाईल अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला। बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। 1 टेबलस्पून एवढं तूप मिक्स करून घ्यायचंय। ह्या स्टेजला मीठ आपण चाखून बघायचंय। जर मिठाचं प्रमाण कमी वाटलं तर थोडंसं मीठ ॲड करू शकतो। इथे आता पाण्याचा थोडासा हबका मारायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला 2 ते 3 मिनिटं ह्याला वाफ घ्यायची। कांदा टोमॅटोची कोशिंबीर तयार आहे। गरमागरम पुलाव सुद्धा तयार आहे। आता आपण सर्व करून घेऊया। अशा प्रकारे आपला पौष्टिक पनीर मूग पुलाव तयार आहे। तुम्ही नक्की करून बघायचं आहे आणि कसा झालाय ते आम्हाला सांगायला मात्र विसरायचं नाही। आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे।